अरे अजून एक कापायचा आहे ना केक. आता डॉलचा केक कापताना बरोबर म्हणून Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Saudi. Happy birthday to you. आता तू ताईला खाऊ का? ताईचा बर्थडे. काय सांग? हे बघ त्याने बघ केवढा दिला बापा. मग तिकट मीठ टाकायचा वरून दिल जाईल. केक बनवायचे फक्त.
छान.